नमस्कार, कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। आज आपण मेथीच्या भाजीपासून मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत। तर ही कशी बनवायची चला आपण बघूया। इथे सगळ्यात आधी आपल्याला अर्धा चमचा तूप पॅन मध्ये टाकायचा आहे। आता मस्त पैकी साजूक तुपामध्ये आपल्याला इथे एक वाटी मोठा बाउल मी इथे मेथी जी आहे ही धुवून बारीक करून घेतलेली आहे। ही आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे। गॅसचा फ्लेम जो आहे हा मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या फ्लेमवरती छान अशी मेथी आपल्याला साजूक तुपावरती परतवून घ्यायची आहे। तुपामध्ये मेथीची भाजी परतवल्याने मेथीची भाजीची टेस्ट अजून वाढते आणि मेथीत जे काही पाणी आहे ते सुद्धा आपल्याला छान असं भाजून जे आहे हे काढून टाकायचं आहे। थोडंफार पाणी आपण मेथीची भाजी धुतो तेव्हा शिल्लक असतं, त्यामुळे अशा प्रकारे मेथी जी आहे ही आपल्याला तुपावर भाजून घ्यायची आहे। तर इथे बघा, जी आपली मेथीची भाजी आहे ही छान अशी परतवून झालेली आहे। यामध्ये जे काही पाणी होतं ते पूर्ण निघून गेलेलं आहे। आता हिला आपण बाजूला ठेवूया आणि जी पुढची प्रोसेस आहे ती करूया। तर यानंतर इथे आपल्याला लागणार आहे एक कप गव्हाचं पीठ, म्हणजेच 250 ग्रॅम एवढं हे आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेऊ। त्याचबरोबर इथे आपल्याला लागणार आहे रवा, अगदी ऑप्शनल आहे, पण रवा जर का वापरला तर जी रेसिपी आज आपण बनवणार आहोत ती थोड्या प्रमाणात छान अशी क्रिस्पी होते, म्हणून थोडासा रवा मी सांगेल की तुम्ही वापराच। इथे मी 1/3 कप रवा घेतलेला आहे। यात आपल्याला थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची आहे। तर मी इथे काळे मिरे जे आहेत हे थोडेसे ठेचून घेतलेले आहेत, अशामुळे याची जी टेस्ट आहे ही अजून वाढते। अशा प्रकारे काळी मिरी आपल्याला यात टाकायची आहे। इथे मी 4 मिरे घेतलेले होते आणि इथे आता मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे। याला आपल्याला छान असं हातामध्ये चोळून घ्यायचं आहे आणि आपल्या याच्यात टाकायचं आहे। इथे मी 1.5 चमचा तीळ घेतलेली आहे, पांढरी तीळ, ही सुद्धा आपल्याला आपल्या पिठावर टाकायची आहे। चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे, थोडासा आपल्याला हिंग सुद्धा टाकायचा आहे यामध्ये। आता यात छान 1 चमचा आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे आणि हे छान आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे। आजची जी आपली रेसिपी आहे ती अगदी मस्त आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला देखील आवडेल। आणि आवडली तर लाईक करा, शेअर करून घ्या, म्हणजे तुमच्यासोबतच बाकीच्यांना सुद्धा ही रेसिपी ट्राय करता येईल। आणि सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे अशाच छान छान रेसिपीज मी तुमच्यासोबत घेऊन येत राहील। आता जे तूप आपण यामध्ये टाकलेलं आहे साजूक तूप, ते आपल्याला सर्व पिठाला छान असं लावून घ्यायचं आहे। तर इथे सर्व पिठाला तूप जे आहे हे मी छान असं लावून घेतलेलं आहे। बघा, अशा प्रकारे आपल्याला चेक करायचं आहे। असं जर का गोळा तयार झाला छानपैकी तर समजायचं की तूप जे आहे हे छान असं लागलेलं आहे। तर इथे हे झालेलं आहे, पुढे आपल्याला यात काय करायचं आहे ते आपण बघूया। जी मेथी आपण छान अशी तुपावर भाजून ठेवलेली होती ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे। आता मेथीसुद्धा आपल्याला पिठामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे सर्व पिठामध्ये मेथी जी आहे ही एकसारखी गेली पाहिजे। इथे मेथीची भाजीसुद्धा छान अशी मिक्स झालेली आहे। छोटा 1/2 चमचा आपण यामध्ये हळदीची पावडर टाकून घेऊ। हळदी पावडर टाकल्यानंतर आपल्याला 1 छोटा चमचा यामध्ये काश्मीरी लाल मिर्च टाकायची आहे। काश्मीरी लाल मिर्च टाकायची नसेल तर तुम्ही साधी जी आपली घरातली मिरची पावडर असते ती सुद्धा टाकू शकता, पण थोडासा छान असा कलर येण्यासाठी मी इथे काश्मीरी लाल मिर्च टाकलेली आहे। आता हे सुद्धा छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे। थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा छान असा घट्टसर डो तयार करायचा आहे। तर इथे थोडं थोडं पाणी टाकून डो मी छान असा तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता। तर आजची जशी आपली स्नॅक रेसिपी मस्त आहे, अशा छान छान आणि मस्त मस्त स्नॅक्स रेसिपीज मी याआधीसुद्धा केलेल्या आहेत, त्या तुम्हाला बघायच्या असतील तर मी आय बटनवर देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा। आता या डोमध्ये आपण रवासुद्धा यूज केलेला आहे,
तर रव्याला सेट होण्यासाठी थोडा वेळ आपल्याला द्यावा लागेल, म्हणून अगदी 10-12 मिनिटांसाठी आपण याला झाकून बाजूला ठेवूया। आता इथे आपल्याला एक पेस्ट बनवायची आहे, त्यासाठी मी इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे। कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी इथे तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता, गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता। यामध्ये 2 चमचे आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे आणि इथे हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथे हे छान असं मिक्स करून झालेलं आहे, बघा अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे। आता हे आपण बाजूला ठेवून देऊ। जो डो आपण बाजूला ठेवलेला होता 10-12 मिनिटांसाठी, तोही छान असा सेट झालेला आहे। आता एक वेळेस छान आपण याला मळून घेऊ। आता याचा एक गोळा आपल्याला तोडून घ्यायचा आहे। एवढ्या पिठामध्ये आपले 3 गोळे तयार होतात, हे बघा। आता एक गोळा आपण घेऊया आणि पुढे काय करायचं आपल्याला ते बघूया। याला आपल्याला छान असं गोल करून घ्यायचं आहे। थोडंसं पीठ टाकून आपल्याला याला छान असं लाटायचं आहे। याची प्रोसेस थोडी वेगळी आहे, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हालाही कळेल। आणि हो, आज आपण मेथीची रेसिपी करतोय, यावरूनच मला आठवलं की याआधी मी मेथीचे पराठे, मेथीच्या पुऱ्या अशा मेथी वापरून बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला आय बटनवर देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा, म्हणजे त्या पण रेसिपीज तुम्ही तयार करू शकता। इथे मी हे छान अशी लाटून घेतलेली आहे पोळी। आता यावर आपल्याला जी पेस्ट आपण तयार करून ठेवलेली होती ही लावायची आहे। तर इथे हे छान असं मी लावून घेतलेलं आहे, यावर आपल्याला थोडं पीठ टाकायचं आहे आणि याला आपल्याला छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे। हे बघा, जसं मी तुम्हाला दाखवते अगदी तशाच प्रकारे यावर सुद्धा आपल्याला थोडीशी जी आपण पेस्ट तयार केलेली होती ती आपल्याला लावायची आहे। आणि पुन्हा एक वेळेस आपल्याला हे फोल्ड करायचं आहे, हे बघा। आता एक वेळेस आपल्याला याला पुन्हा लाटून घ्यायचं आहे, त्यासाठी मी पुन्हा फ्लोअरवरती थोडं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि याला छान असं आपण लाटून घेऊ। तर पुन्हा एक वेळेस मी याला छान असं लाटून घेतलेलं आहे, बघा याचा जो शेप होता तो मी ॲज इट इज ठेवलेला आहे। आता पुन्हा एक वेळेस जी आपण पेस्ट तयार करून ठेवलेली होती ही आपल्याला याला लावायची आहे, म्हणजे आपली जी स्नॅक रेसिपी आहे ती अगदी मस्त आणि छान तयार होईल। तर इथे छान असं मी जी पेस्ट आहे ही लावून घेतलेली आहे, थोडं आपण यावर पीठ टाकून घेऊ आणि याला आपल्याला एक वेळेस पुन्हा फोल्ड करून घ्यायचं आहे। बघा अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे, थोडा आपल्याला याला लाटून घ्यायचा आहे, म्हणजे एकमेकांना हे छान असं चिपकेल आणि आपली जी स्नॅक रेसिपी आहे ती अगदी मस्त तयार होईल। तर बघा इथे मी हलकसं याला लाटून घेतलेलं आहे। आता आपल्याला हे कट करायचं आहे, तर अगदी छोट्या छोट्या पीसेसमध्ये आपल्याला हे कट करायचं आहे, बघा अशा प्रकारे। आणि हलकसं हे जाड ठेवायचं आहे, जसं तुम्हाला दिसतंय अगदी तसं। इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी लो मीडियम वरती केलेली आहे। आता यामध्ये आपल्याला जे पीसेस आपण करून ठेवलेले होते ते टाकायचे आहेत आणि छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत। तर इथे अगदी थोड्या वेळाने जे आपले स्नॅक्स आहेत हे आपोआप वरती येतात, त्यानंतरच आपल्याला यांना हात लावायचा आहे आणि उलट पलट करून छान असे तळून घ्यायचे आहेत। त्याआधी आपल्याला यांना हात लावायचा नाही आहे, नाहीतर हे छान असे तयार होणार नाही। तर अशा प्रकारे उलट पलट करून आपल्याला हे छान असे क्रिस्पी करायचे आहेत। बघा यांना लेयर्स जे आहेत ते किती सुंदर आलेले आहेत तुम्ही बघू शकता। तर बघा
वरती हे छान असे तळून झालेले आहेत, किती छान दिसतंय तुम्ही बघू शकता। आता हे आपण काढून घेऊ आणि अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा तयार करून घेऊ। तर इथे आपली मस्त अशी मेथीच्या भाजीची जी स्नॅक्स रेसिपी आहे ती खाण्यासाठी रेडी आहे। बघा किती क्रिस्पी झालेली आहे तुम्ही बघू शकता। त्याचबरोबर मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, हे बघा आवाजावरून तुम्हाला कळत असेल किती छान झालेली आहे ही रेसिपी। तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा। तर यामध्ये आपण मेथीची भाजी टाकलेली आहे त्यामुळे थोडेसे हे कडू लागतात, तर तुम्ही यांना टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता। त्याचबरोबर जेव्हा आपण याचं पीठ मळतो तेव्हा यामध्ये आपण थोडीशी पिठी साखर सुद्धा ऍड करू शकतो, म्हणजे याचा बॅलन्स अगदी छान राहील। तर ही रेसिपी तुम्हाला आजची कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा। चला तर मग आपण भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा। टेक केअर, बाय बाय।